नमस्कार, मी तुम्हाला क्रॉस लाईनमध्ये विणलेलं मंगळसूत्र दाखवत आहे. मागच्या वेळी तुम्हाला हे मंगळसूत्र मी दाखवलं आहे, खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल थँक्यू. आता हे जाड करायचं आहे आपल्याला. आपण फक्त दोन सुयांचा वापर करून हे मंगळसूत्र तयार केलं आहे. आता हे सोनेरीमध्ये बघा तुम्ही, प्रत्येक ह्याच्यात तीन तीन लाईन दिसतात, काळे पण आणि सोनेरी पण. आता आपण एका लाईनमध्ये पाच मणी घेणार आहोत, म्हणजे जरा ब्रॉड होईल डिझाईन, छान दिसेल. यासाठी नेहमीप्रमाणे काळा धागा लागेल, नायलन धागा, ज्वेलरी मेकिंगचा काळ्या कलरचा घ्यायचा आहे, स्टिक फर्स्ट ब्लू, काळे आणि सोनेरी मणी आणि सुई, 12 नंबरची सुई लागणार आहे आपल्याला यासाठी. आता हे पहिलं विणलेलं मंगळसूत्र मी तुम्हाला दाखवते, त्याच्यावरच दुसरी लाईन घेत आहे. जर कोणी ही मंगळसूत्राचा पहिला व्हिडिओ पाहिला नसेल, डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही तो पाहू शकता. धाग्याला साधी गाठ मारून घ्यायची आहे या पद्धतीने. एक गाठ मारून झाल्यावर हा जो पेंडेंटची रिंग आहे त्यामध्ये सुई घालून दोन धाग्यांच्या मधून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. नंतर ही गाठ सुटू नये म्हणून त्या धाग्याच्या टोकाला थोडासा स्टिक फर्स्ट ग्लू लावायचा आहे. नायलन धागा असतो, गाठ सुटण्याची शक्यता असते, म्हणून फक्त स्टिक फर्स्ट ग्लू लावायचा आहे आणि हा धागा याला चिकटून घ्यायचा आहे या पद्धतीने. आपली गाठ मारून झाल्यावर हा साईडचा जो काळा पहिला सोनेरी मणी आहे त्यामध्ये सुई घालायची आहे. काळा सोनेरी मणी जो पहिला आहे त्यामध्ये सुई घालून धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन काळे मणी घालायचे आहेत आपल्याला. दोन काळे मणी ओवून झाल्यावर ज्या सुई ज्या मण्यामध्ये पहिल्यांदा आपण सुई घातली आहे त्याच काळ्या मण्यामध्ये परत सुई खालून वरती काढायची आहे. जशी आपण पहिल्यांदा मणी घातली तशीच खालून वरती काढायची आणि धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. या पद्धतीने धागा हळूहळू ओढल्यावर पुढच्या दोन काळ्या मण्यांमध्ये सुई घालायची आहे. पहिल्या काळ्या मण्यातून आपण सुई बाहेर काढल्यावर त्याच्या पुढच्या काळ्या मण्यातून सुई बाहेर काढायची आहे, दोन नंबरचं. हे पहा या पद्धतीने. आणि पुन्हा सुईमध्ये दोन काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे दोन काळे मणी ओवून झाल्यावर पुन्हा हा आडवा जो काळा मणी झाला आहे त्याच्यातून आणि त्याच्या पुढच्या दोन काळ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. असं तीन मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. पहिल्यांदा आपण फक्त इथला एक काळा मणी घेतला होता, आता इथले दोन काळे मणी आपण घेणार आहोत आणि धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. धागा ओढून झाल्यावर पुन्हा दोन काळे मणी येतील
हे दोन काळे मणी ओवून घ्यायचे. पुन्हा सुई घालताना आडवा जो एक काळा मणी झालेला आहे त्यामधून आणि त्याच्या पुढच्या दोन काळ्या मण्यामधून सुई बाहेर काढायची आहे. अशा तीन काळ्या मण्यांमधून सुई हळूहळू बाहेर काढायची आहे. असंच आपल्याला कंटिन्यू करत राहायचं आहे जोपर्यंत काळ्या मण्यांची लाईन संपत नाही. तोपर्यंत सुईमध्ये दोन काळे मणी घ्यायचे आहेत. आणि हा जो आडवा काळा मणी झाला आहे त्यामधून सुई बाहेर काढायची आहे. आणि पुढच्या दोन काळ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. आणि धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. सुईमध्ये परत दोन काळे मणी ओढून घ्यायचे आहे. आणि हा जो आडवा काळा मणी आहे त्यामधून या त्याच्या पुढच्या काळ्या मणीमधून आणि एक सोनेरी मणी घ्यायचा आहे. आपला पुढचा जो सोनेरी मणी आहे त्यामधून सुई बाहेर काढायची आहे. धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे धागा आपण हळूहळू ओढून घेतला आहे. आता इथे आपल्याला पहिल्यांदा एक सोनेरी मणी घालायचा आहे आणि एक काळा मणी घालायचा आहे. यानंतर जो आडवा झालेला आहे काळ्या मणी त्यामधून आणि त्याच्या पुढच्या दोन सोनेरी मण्यांमधून सुई हळूहळू बाहेर काढायची आहे. आणि धागा ओढून घ्यायचा आहे. इथे धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता इथे आपल्याला आता चार मणी आलेत सोनेरी. आता आपली सोनेरी मण्यांची सुरुवात झाली आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी दोन सोनेरी मणी आपण घेणार आहोत. एक दोन दोन सोनेरी मणी घ्यायचे आहेत. हा जो आडवा झालेला सोनेरी मणी आहे त्यामधून सुई घालायची आहे. आणि त्याच्या पुढच्या दोन सोनेरी मण्यांमध्ये सुई घालायची आहे. असं तीन मण्यांमधून सुई घालून हळूहळू बाहेर काढायची आहे. धागा हळूहळू ओढायचा आहे. हे बघा
खूप सुंदर दिसतं, ब्रॉड आहे झालं आहे अजून. आता आपल्या इथे एका लाईनला 5 मणी येत आहेत. पुन्हा 2 आपण सोनेरी मणी घेणार आहोत. दोन सोनेरी मणी घेणार आहोत. एक जो आडवा झालेला सोनेरी मणी आहे त्यामधून आणि त्याच्या पुढच्या 2 सोनेरी मण्यांमधून सुई बाहेर काढणार आहोत. त्याच्या पुढे जे 2 सोनेरी मणी आहेत सुई हळूहळू ओढून घ्यायची आहे. इथे सुई आपण हळूहळू ओढून घेतली आहे. पुन्हा सुईमध्ये 2 सोनेरी मणी घालायचे आहेत. सुईमध्ये 2 सोनेरी मणी ओढून झाल्यावर आडवा झालेला जो सोनेरी मणी आहे त्यामधून सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढचा 1 सोनेरी मणी आणि 1 काळा मणी घ्यायचा आहे. आता आपली काळ्या मण्यांची सुरुवात होते. धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. दोरा गुरफटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे 3 सोनेरी मण्यांची जी लाईन आहे ती 5-5 मण्यांची लाईन आपली पूर्ण झाली आहे. आणि ही जी शेवटची म्हणजे काळ्या मण्यांच्या आधीची लाईन आहे त्याच्या 4 मणी आहेत आणि इथे हे 3 काळे मणी आहेत. मग अशावेळी शेवटची जी लाईन करतो आपण तेव्हा सुईमध्ये 1 काळा मणी घ्यायचा आहे आपल्याला आणि 1 सोनेरी मणी घ्यायचा आहे. सुरुवातीला लक्षात यायला वेळ जाईल पण जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तुम्हाला समजत जाईल. त्यानंतर सुई पुन्हा जो आडवा काळ सोनेरी मणी झाला आहे त्यामधून आणि पुढच्या 2 काळ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे आपली 1 काळा आणि 1 सोनेरी मण्याची लाईन पूर्ण झाली. अशीच आपल्याला पुढची लाईन करायची आहे. पण जोपर्यंत काळे मणी संपत नाही तोपर्यंत सुईमध्ये फक्त आता 2 काळे मणी येणार आहेत. काळे मणी ओवून झाल्यावर पुन्हा हा जो आडवा झालेला काळा मणी आहे त्यातून आणि पुढच्या 2 काळ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. अशा 3 मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता पुन्हा काळ्या मण्यांची 5-5 मणी लाईनमध्ये सुरू झाली आहेत. काळी लाईन संपेपर्यंत आपल्याला प्रत्येक वेळी सुईत 2 काळे मणी घ्यायचे आहे आणि जो आडवा झालेला काळा मणी आहे त्यामधून आणि त्याच्या पुढच्या 2 काळ्या मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे आणि हळूहळू धागा ओढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता इकडच्या पहिल्या 2 लाईनला 5 मणी आलेल्या आहेत पण शेवटचा जो इथे 4 मणी आहेत इथे 3 मणी आहेत.
मग ही आपली शेवटची लाईन झाली काळ्या मण्यांची. ह्याच्यात दोन घ्यायचे आहेत मणी, दोन काळे मणी घ्यायचे आहेत. जो मणी आडवा झालेला आहे त्यातून आणि त्याच्या पुढच्या एक काळ्या मणी आणि एक सोनेरी मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. धागा हळूहळू ओढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे पाच मणी झाले, या लाईनला पाच मणी झाले आहे, या क्रॉस लाईनला देखील पाच मणी झाले आहे. इथे फक्त चार काळे मणी दिसत आहे. मग आता सुरुवात करताना आपण जेव्हा सोनेरी मण्यांच्या पहिल्या मण्यांमधून सुई बाहेर काढतो तेव्हा एक सोनेरी मणी घ्यायचा आहे आणि एक काळा मणी घ्यायचा आहे. आधी सोनेरी मणी सुईत घ्यायचा आहे, नंतर काळा मणी घ्यायचा आहे. आणि पुन्हा नेहमीची पद्धत, आडवा झालेला मणी आहे त्यामधून आणि पुढच्या दोन सोनेरी मण्यांमधून सुई बाहेर काढायची आहे. सुई बाहेर काढताना हळूहळू धागा ओढायचा, कारण एकदा धागा तुटला तर परत आपण पहिल्यापासून सुरुवात करावी लागते, धागामध्ये जॉईन करता येत नाही. हळूहळू सुई ओढून घ्यायची आहे. आता सोनेरी मण्यांची लाईन संपेपर्यंत प्रत्येक वेळी आपल्याला सोनेरी मणी घ्यायचे आहेत. असं पूर्ण मंगळसूत्र तुम्ही तयार करून घ्यायचं आहे. हे जाड आहे मंगळसूत्र तयार होणार, त्यामुळे ते लांबीला जेवढं जास्त असेल तेवढं छान दिसेल. 30, 32, 34 तुमच्या उंचीनुसार तुम्ही मंगळसूत्र वाढवू शकता. आडवा सोनेरी मणी आणि त्याच्या पुढचे दोन सोनेरी मणी. सुई हळूहळू बाहेर काढायची आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, प्रत्येक वेळी आता ही चार काळे मणी झालेले आहेत. शेवटच्या लाईनला आपले काळ्या मण्यांची लाईन संपते तिथे इथे चार मणी झाले आहेत आणि इथे तीन मणी आहेत सोनेरी. मग अशा वेळी प्रत्येक वेळी जर इथे काळे मणी तीन असतील तर पहिल्यांदा काळ्या मणी ओवायचा. आता सोनेरी मणी तीन आहेत म्हणून पहिल्यांदा आपण सोनेरी मणी एक घेणार आहोत सुईमध्ये आणि एक काळा मणी घेणार आहोत आणि तो क्रॉस करून घेणार आहोत. आडवा जो झालेला आहे खालचा काळा मणी त्यामधून आणि पुढच्या दोन सोनेरी मण्यांमधून, अशा तीन मण्यांमधून आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. हळूहळू धागा ओढायचा आहे. असं पुढे तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढ्या उंचीचं मंगळसूत्र विणू शकता. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. जेवढ्या उंचीचं मंगळसूत्र पाहिजे तेवढं विणून झाल्यावर पुन्हा पेंडेंटला जो दुसऱ्या साईडचा हुक आहे त्याला धागा जॉईन करून घ्यायचा आहे. थँक्यू.